कणकवलीत 7 दिवसांच्या गणरायांसह माहेरवाशिणी गौरीला मंगळवारी भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला। लाडक्या बाप्पाला निरोप देताना अर्थातच गणेश भक्तांचे डोळे पाणावले होते। कणकवली शहरात जानवली नदीवरील गणपती साना, मराठा मंडळानजीक नाथपे बंधारा, पानकरवाडी गणपती साना आदी ठिकाणी विसर्जन करण्यात आलं। कणकवली नगरपंचायतीने विसर्जनाबाबत विद्युत रोषणाई, सुरक्षितता आदींची चोख व्यवस्था केली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।